आणखी एक मोठी बातमी आहे। रशियामधून अंबरनाथमध्ये आलेल्या एका 7 वर्षीय प्रवासी मुलीला कोरोनाची लागण झाली आहे। ही मुलगी आपल्या कुटुंबियांसोबत रशियाला फिरायला गेली होती। 28 तारखेला हे कुटुंब अंबरनाथमध्ये परतलंय। त्यावेळी त्यांची कोरोना टेस्ट केल्यानंतर एका मुलीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे। तिच्या वडिलांचा रिपोर्ट निगेटिव्ह आलेला आहे आणि आईचा रिपोर्ट अद्याप बाकी आहे। मात्र या छोट्या मुलीला कोरोनाची लागण झाल्यानं चिंता वाढल्याचं पाहायला मिळतंय। मुलीचे स्वॅब जीनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठवण्यात आले आहे, कारण ओमायक्रॉनचा जो वेरियंट आहे त्याची तर लागण या मुलीला झालेली नाही आहे अशी ही चिंता व्यक्त केली जाते आहे। आणि त्याच पार्श्वभूमीवर आता आईचा रिपोर्ट येणं बाकी असल्याची माहिती समोर येते आहे। मात्र सुदैवानं तिच्या वडिलांचा रिपोर्ट निगेटिव्ह आला आहे। आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी अजय दुधाणे आपल्यासोबत आहे। अजय, काय सांगाल, एका 7 वर्षाच्या मुलीला कोरोना झालेला आहे जी परदेशातून आली होती। बरोबर आहे, ही मुलगी आहे, 7 वर्षाची मुलगी आहे, अंबरनाथमध्ये राहते आणि काही दिवसांपूर्वी हे लोक रशियाला गेले होते ट्रीपसाठी। तिचे आई वडील आणि ती ट्रीपला गेली होती आणि त्यामध्ये त्या 28 नोव्हेंबरला घरी आलेले आहेत। आणि त्यानंतर आज काही दिवसां म्हणजे परवा तिला त्रास व्हायला लागला आणि त्यानंतर तिला ऍडमिट केल्यानंतर तिची कोरोना चाचणी घेतल्यानंतर ती पॉझिटिव्ह आली आहे। मात्र तिच्या वडिलांची जी चाचणी आहे ती निगेटिव्ह आहे आणि आता आईची पण टेस्ट करण्यात आलेली आहे कोरोनाची आणि तिचा रिपोर्ट यायला मात्र जीनोम सिक्वेन्सिंग साठी या मुलीचे रिपोर्ट पाठवले जाणार आहे, त्यामुळे पुढे नेमकं काय रिझल्ट येतात ते पाहावं लागेल।